निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने प्रकाशित केलेल्या स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकातील एका उतार्याचं अभिवाचन आपण या भागात ऐकणार आहोत। या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीयुत रमेश पतंगे। हे पुस्तक म्हणजे या दोन महान व्यक्तिमत्वांच्या जीवनकार्याची तुलना नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे। या दोघांमधील समान दुवा होता मनुष्यसेवेचा, स्वामीजींच्या चिंतनाचा आणि बाबासाहेबांच्या कार्याचा समान धागा या देशातील उपेक्षित समाज हाच होता। दोघांमधील या समान धाग्याचा अभ्यास व्हावा आणि दोघांच्याही विचार आणि कार्याशी सुसंगत असं कार्य सर्वांच्या माध्यमातून व्हावं हे या पुस्तकाचं प्रयोजन। 104 पृष्ठसंख्या असलेलं हे पुस्तक केवळ 50 रुपयात विवेकानंद केंद्राच्या विविध शाखांमध्ये आणि पुणे येथील विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशनाच्या कार्यालयातही उपलब्ध आहे। कार्यकर्ते कोणतेही कार्य करायचे म्हटले की त्यासाठी कार्यकर्त्यांचे बळ असावे लागते। नेतृत्व करणारी माणसे लागतात, अशी माणसे सहजासहजी मिळत नाहीत। बाबासाहेब म्हणत असत की पुढारीपण करणे हे सोपे काम नाही। ज्याला पुढारीपण करायचे आहे त्याला अभ्यास करावा लागतो आणि लोकांचे खूप सोसावे लागते। अस्पृश्यता निवारण हा विषय हाती घेणारा कार्यकर्ता कसा असावा यासंबंधीचे त्यांचे विचार त्यांनी 1932 साली ठक्कर बाप्पांना लिहिलेल्या पत्रात वाचायला मिळतात। ते लिहितात, आपला कार्यक्रम अंमलात आणण्यासाठी या अस्पृश्यता निवारण संघाला कार्यकर्त्या समाजसेवकांचे एक सैन्यच उभे करावे लागेल हे उघड आहे। या कार्यकर्त्यांच्या निवडीची बाब ही एक क्षुल्लक बाब आहे असा समज असण्याचा संभव आहे, पण माझ्या मते या कार्याकरिता योग्य माणसांची निवड होणे ही गोष्ट मोठ्या महत्त्वाची व मोठ्या जबाबदारीची समजली गेली पाहिजे। कोणतेही काम करावयाचे झाल्यास त्याकरिता भाडोत्री माणसे पुष्कळ मिळतात, पण या कार्याकरिता आवश्यक असलेली कळकळीची व आस्थेची माणसे पाहिजे असल्यास त्यांची आपण अस्पृश्य समाजातूनच निवड का करू नये? या प्रश्नाचा निवाडा करताना आपल्या संघाने या प्रश्नाची ही बाजू लक्षात ठेवणे आवश्यक आहे। अस्पृश्योद्धाराच्या निमित्ताने आपला स्वतःचा स्वार्थ साधणारी व स्वतःचा तळीराम गार करणारी बाजारी हरामखोर माणसे अस्पृश्य समाजात मुळीच नाहीत असे माझे म्हणणे नाही। असे काही अस्पृश्यातही आहेत, पण सामान्यतः योजना झाल्यास ते काम त्यांच्या हातून अगदी स्वाभाविकपणे आपलेपणाच्या व प्रेमाच्या भावनेने होईल। अशी कार्याच्या सिद्धतेसाठी ही प्रेमाची व आपलेपणाची भावनाच तर अत्यंत जरुरीची आहे। स्वामी विवेकानंदांचे कार्यकर्ता या संदर्भातले विचार असे आहेत, बंधूंनो,
आपल्याला सगळ्यांनाच आता कठोर परिश्रम करावे लागतील. खूप खूप झटावे लागेल. आता झोपायला वेळ नाही. आपल्या कार्यावरच भारताचा भविष्यकाळ अवलंबून आहे. आपली ही भारतमाता हळूहळू नेत्र उघडीत आहे. ती काही काळ अंमळ निद्रिस्त झाली होती इतकेच. उठा, तिला जागे करा आणि या नवजागृतीच्या संजीवनाने तिला पूर्वीपेक्षाही अधिक गौरवान्वित करून भक्तिभावाने तिच्या चिरंतन सिंहासनावर स्थापना करा. निंदेचा शब्द उच्चारू नका. ओठ बंद ठेवा व हृदयाची कपाटे उघडा. मातृभूमीचा व अखिल जगाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करा आणि हे करीत असताना सर्व जबाबदारी आपल्याच शिरावर आहे अशी धारणा असू द्या. वेदांताचा हा प्रकाश व जीवनादर्श घरोघर पोहोचवा व प्रत्येक जीवातील ईश्वरत्व जागृत करा. आपले मज्जातंतू शक्तिसंपन्न करा. आपल्याला लोखंडी स्नायू व पोलादी मज्जातंतू हवे आहेत. आपण पुष्कळ दिवस रडलो, आता रडणे पुरे. आता आपल्या पायावर उभे राहा व मनुष्य बना. स्थिर बुद्धीचे व्हा व सर्वात महत्त्वाचे म्हणजे पवित्र व्हा व स्वतःशी पूर्णपणे प्रामाणिक राहा. आपल्या भवितव्यावर श्रद्धा ठेवा. तुमच्याजवळ पैसा नसल्यामुळे, तुम्ही गरीब असल्यामुळेच तुम्ही हे कार्य करू शकाल. तुमच्यापाशी काही नसल्यानेच तुम्ही निष्कपट राहाल. तुम्ही निष्कपट असल्यामुळे तुम्ही त्यागास सिद्ध व्हाल. हेच मला तुम्हाला सांगावयाचे होते. वत्सांनो, दुःखी, गरीब, अज्ञानी यांच्यासाठी इतकी तळमळ वाटू द्या, हृदय इतके व्याकुळ होऊ द्या, मन प्राण इतके पिळवटून निघू द्या की त्यामुळे तुमचे हृदय बंद पडण्याची वेळ येईल आणि डोके असे गरगरायला लागेल की वेड लागते की काय असे तुम्हाला वाटू लागेल. पण मग आपल्या अंतरात्म्याच्या वेदना भगवंताच्या पादपद्मी निवेदन करा. तेव्हाच ते तुम्हाला शक्ती, सहाय्य व अदम्य उत्साह देतील. गेली 10 वर्षे माझा एकच मूलमंत्र होता, झुंजा. झुंजून पुढे व्हा. आजही मी पुन्हा तेच म्हणतो, झुंजा. झुंजत पुढे व्हा. जेव्हा दशदिशा निराशेच्या अंधकाराने भरून गेल्या होत्या तेव्हा मी म्हणत होतो, झुंजत पुढे चला. आज आशेच्या प्रकाशाने दशदिशा किंचित उजळल्या असताना देखील माझा तोच एक मंत्र आहे, चला, झुंजत झुंजत पुढे चला. वत्सांनो, भिऊ नका. उत्साहाने हृदय भरून घेऊन 4ही दिशांना पसरा. काम करा, काम करा. नेतृत्व करीत असतानाही सेवक बना. निस्वार्थ व्हा आणि एखादा मित्र अन्य एखाद्या मित्राची त्याच्या पाठीमागे निंदा करू लागला तर ती कधीच ऐकू नका. अनंत धीर असू द्या. मग यश तुमचे आहे निश्चित. नेहमी सावध राहा. जे जे म्हणून असत्य असेल ते कटाक्षाने टाळा. सत्याची कास कोणत्याही परिस्थितीत सोडू नका. अशाने का होईना पण यश आपले आहे हे निश्चित समजा. फक्त एकट्या आपल्यावरच साऱ्या कार्याची मदार आहे अशा भावनेने काम करा. भावी 50 शतके तुमच्या कार्याकडे डोळे लावून बसली आहेत. भारताचे भवितव्य तुमच्यावर अवलंबून आहे. कंबर कसून कामाला लागा. तरुण पिढीवर, उगवत्या पिढीवर माझा विश्वास आहे. त्यांच्यामधूनच माझे कार्यकर्ते निघतील. सिंहासारखा पराक्रम करून ते देशापुढील सर्व समस्या सोडवतील. मी योजना तयार केली आहे आणि तिच्यासाठी माझे जीवन वाहिले आहे. केंद्रोकेंद्री असे धर्मप्रसारक पसरतील आणि सगळा भारतवर्ष व्यापतील. आज तुम्हाला सर्वस्वावर पाणी सोडून देशासाठी जीवन समर्पित करणारे काही तरुण हवे आहेत. प्रथम त्यांच्या जीवनाला वळण लावावे लागेल, काही आकार द्यावा लागेल. मगच त्यांच्याकडून खऱ्या खऱ्या कार्याची अपेक्षा करणे उचित ठरेल. दुसऱ्यांसाठी एवढेसे जरी काम केले तरी ती आतली शक्ती जागृत होते. दुसऱ्याबद्दल थोडासा जरी विचार केला तरी हृदयात सिंहबळाचा संचार होतो.
तुमच्यावर माझे एवढे अलोट प्रेम आहे, पण तरीही मला वाटते की दुसऱ्यासाठी तुम्ही आपले प्राण वेचावेत. ते तुमचे मरण पाहून मला आनंदच होईल. उठून कामाला लागा. आयुष्य तरी किती दिवसांचे आहे? जगात आलाच आहात तर काही खुणा मागे ठेवून जा. एरवी वृक्षपाषाणही निर्माण होतात आणि नष्ट होतात. त्यांच्यात आणि तुमच्यात फरक तरी काय मग? सध्या आपल्याला प्रामुख्याने आवश्यकता आहे ती वीराच्या आदर्शाची, ज्याच्या नखशिखात संपूर्ण शरीरातील नसानसातून प्रचंड रजःशक्तीचा प्रवाह वाहत आहे, जो सत्य जाणून घेण्याच्या प्रयत्नात मृत्यूची देखील पर्वा करत नाही. त्याग हेच ज्याचे कवच व ज्ञान हेच ज्याचे खड्ग आहे, अशा वीराच्या आदर्शाची. सध्या आपल्याला जीवन संग्रामात जिद्दीने लढणाऱ्या बहादूर योद्ध्याचा जोम हवा आहे. जीवनाला सुखद उद्यान मानणाऱ्या वेड्या प्रेमिकाची भावुकता नको. आत्मविश्वास बाळगा. तुम्ही लोकच तर पूर्वकाळात वैदिक ऋषी होतात. केवळ शरीर बदलवून आता या रूपाने आलात. याखेरीज तर आणखीन काही फरक झाला नाही ना. माझ्या दिव्य दृष्टीला स्वच्छ दिसते आहे की तुम्हा लोकांच्या ठाई अनंत शक्ती वास करीत आहे. त्या शक्तीला जागृत करा. उठा, उठा. अदम्य चिकाटीने कामाला लागा. कंबर कसून सुरुवात करा. 2 दिवसांचे धन मान वगैरे साऱ्या गोष्टी घेऊन काय करणार? माझी भावना काय आहे ठाऊक आहे. मुक्ती बिक्तीची मला जरूर नाही. तुम्हा लोकात हे भाव जागृत करणे हेच माझे काम. एक यथार्थ माणूस घडवायला मला लाखो जन्म जरी घ्यावे लागले तरी त्याला माझी तयारी आहे. असो, मृत्यू जर अटळच असेल तर क्षुद्र किड्यांप्रमाणे मरण्यापेक्षा वीरोचित मरण कवटाळणे अधिक बरे नाही का? या अनित्य संसारात 2 दिवस अधिक जगून तरी काय लाभ? इट इज बेटर टू वेअर आउट दॅन टू रस्ट आउट. जरा जीर्ण अवस्थेत खितपत पडून थोडे थोडे मरण्यापेक्षा अल्पकालच का होईना पण परकल्याणार्थ झटून चटकन मरून जाणे बरे नाही का? विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री. कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.